नमस्कार सर्वांना, माझ्या ब्लॉग मध्ये आपलं सर्वांचं स्वागत। आपण बघणार आहोत खिमा। आता आपण खिमा करणार आहोत आणि खिम्यासाठी मी हा खिमा घेतलेला आहे, एवढा 1 किलो आहे हा। आणि त्यासाठी मी साहित्य घेतलेलं आहे: कांदा, कोथिंबीर, टोमॅटो, आलं लसणाची पेस्ट, हळद, लाल तिखट, हा घरचा केलेला गरम मसाला आणि मीठ। आपण एवढंच टाकणार आहोत आणि तो झटकीपट करणार आहोत आपण। याच्यात वाटण वगैरे काही नाहीये, वाटण फक्त आलं लसणाची पेस्ट आहे, बाकीचं काही नाहीये। आपण एवढंच घेतलेलं आहे। आता आपण करू। मी आता कुकर ठेवलेला आहे टाकायला। आता आपण तेल टाकत आहे। कुकर गरम झालेला आहे। 3 चमचे मी तेल टाकणार आहे। कारण जरा नॉनव्हेज असलं ना तर त्याला तेल भरपूरच लागतं, म्हणजे जास्त तेल असलं ना तर छान लागतं नॉनव्हेज। वर अशी तर्री आली पाहिजे। तेल चांगलं तापू द्यायचं आहे आपल्याला। आपण यामध्ये वाटण काहीच केलेलं नाहीये। कांदा टाकते। कांदा लवकर फ्राय होण्यासाठी आपण मीठ टाकते। चांगला फ्राय करून घ्यायचा आपल्याला लाल। आता कांदा जरा फ्राय झालेला आहे आपला। आपण हळद टाकते। दोन चमचे चांगले मोठे हे टाकलेले मी आले लसणाची पेस्ट, कारण आपला खिमा जास्त आहे। चांगला फ्राय करायची आले लसणाची पेस्ट, म्हणजे त्याचा कच्चा वास केला पाहिजे। वास मस्त सुटला, छान सुटला ना। त्यातच मी काय करणार आहे, लाल तिखट टाकते मी 2.5 टाकते। 2.5 चमचे मी लाल तिखट टाकलेलं आहे। ते आपल्या आवडीनुसार टाकायचं आपण। कोणाला तिखट लागतं, कोणाला फिक्कं लागतं, त्यानुसार टाकायचं। त्यामध्ये मी टाकत आहे गरम मसाला। हा घरचा केलेला आहे ना, तर हा स्ट्रॉंग आहे। हा 1 चमचा टाकते। याच्यात सर्व आहे, धने। हा एवढा असलं ना मला काही लागत नाही, एवढंच घेते, पटापट होतं। मसाला भरपूर झालेला आहे। आता त्यामध्ये मी टाकत आहे हे टोमॅटो, त्यामध्ये मी लसणाचं पाणी टाकते। आता परतून घेते चांगलं। थोडी वाफ देते मी आता, टोमॅटो जरा शिजत। झाकण ठेवते थोड्या वेळ।
आता यामध्ये आपण मीठ टाकून घेतो. आधी चमचे मीठ टाकते मी. आधी कांदा भाजताना थोडं टाकलं होतं आणि आता एवढं टाकलं. आता या खिम्याला चांगलं पाणी सुटणार आहे. परतून घ्यायचं आपण चांगलं. थोडा वेळ झाकण ठेवू आपण. हे बघा त्याला आमचं पाणी एवढं त्याचं सुटलेलं आहे, स्वतःचं पाणी आमचं. आता मी त्याच्यात आहे ना फक्त अर्धा ग्लास टाकते, जास्त नाही टाकणार आहे एवढं. आणि कुकर झाकण लावून टाकणार आहे. 5 शिट्ट्या करते मी. आपण लावून आता 5 शिट्ट्या होऊ द्यायच्या त्याच्या. चांगला शिजू द्यायचा तो. पाणी जास्त टाकलेलं नाही, असं लपटप करत आहे आपण. छान लागतो. त्याच्याबरोबर पाव पण खूप छान लागतो. पावाबरोबर छान लागतो तो. ज्वारीची भाकरी पण छान लागते. भात, पांढरा भात, भाकरी, पाव, चपाती कशाबरोबर पण तुम्ही खाऊ शकता. आता नंतर आणि माझे व्हिडिओ आवडले ना तर तुम्ही लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि सर्वांनी आपापली काळजी घ्या. स्वस्थ राहा, मस्त राहा, आनंदी राहा. धन्यवाद.